आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दुचाकी प्रेमींची अत्यंत लाडकी आणि विश्वासार्ह स्कूटर म्हणून ओळखली जाणारी सुझुकी ॲक्सेस आता नव्या कोऱ्या इलेक्ट्रिक अवतारात सिंधुदुर्गवासियांच्या भेटीला आली आहे। कुडाळ येथील नामांकित श्री विनायक सुझुकी शोरूममध्ये सुझुकीच्या पहिल्या इलेक्ट्रिक स्कूटर ॲक्सेसचं भव्य अनावरण करण्यात आलं। पहिल्याच दिवसापासून या गाडीला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे। पाहूयात। काहीच दिवसापूर्वी गॅसची आपल्याकडे कमतरता भासत होती, त्यामुळे सगळ्यांच्या रांगा लागल्या होत्या सिलेंडर घेण्यासाठी। आणि आता आपण अशी परिस्थिती खरं तर सगळेजण पॅनिक झाले आहेत। त्याच्यामुळे अशी परिस्थिती आली की पेट्रोलची कमतरता दिसायला लागली आणि सगळेजण पेट्रोलसाठी रांगा करतात। पण आपल्याकडे हे स्मार्ट सॉल्युशन आहे की आपण पेट्रोल गाडीवरून आपण आपल्या सुझुकीच्या प्रतिष्ठित होऊ शकतो। आणि आजच आपल्या सुझुकीचं आपल्या कुडाळमध्ये सुझुकीचं आपल्या सुझुकी ॲक्सेसचं लॉन्चिंग आहे आणि आपण सगळेजण त्याची वाट बघतात, सगळेजण इथे उपस्थित आहेत। तर आपण वेळ न घालवता आपण आजच्या या सुझुकीचं लॉन्चिंग करणार आहोत।